म्हणजे लवकरात लवकर माझ्या चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि लाईव्ह एन्जॉय करा. तसेच माझ्या चॅनलमध्ये सांगू इच्छिते की माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. या चॅनलमध्ये कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ, शॉर्ट्स आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. तर तुम्ही जॉईन व्हा, पहा आणि कमेंट करून नक्की सांगा की कसे वाटले ते. लवकरात लवकर जॉईन व्हा मंडळी कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. लवकरात लवकर कमेंट करा. हाय समर्थ, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कमेंट करा. समर्थ बोलते, हाय मेरे लाल मेरे प्यारे मित्रो, जॉईन करवा करवा लो, जो करना है वो करो. हाय दादा, नमस्कार सिद्धादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. काय करताय दादा, कसे आहात तुम्ही? रोशनी काय करते? विहान खुराना, हेलो प्रीतिया, हाय विहान भाई, कैसे हो? स्वागत आहे आपका. गौरव दादा म्हणतायत हाय कुडाळकर इलो. हाय कुडाळकर इलो, तुम्ही कुडाळातले आहात का? खूप खूप धन्यवाद कुडाळकर तुम्ही. स्वागत आहे दादा, खूप दिवसांनी आलात माझ्या चॅनलला. गौरव टुमया. सिद्धार्थ म्हणतात टोपी कुठून घेतली? ही टोपी तर जम्मूला घेतली गेल्या वर्षी. पाहिजे तुम्हाला दादा? मंडळी सर्वांनी डबल टॅप करा चॅनलला, सर्वांनी पटापटा लाईक करा. विहान भाई बोल रहे मैं बस खाना खा के हटा हूँ, मैंने नोटिफिकेशन देखा सोचा कि चेक करूँ. ओके, थैंक यू भाई विहान भाई, थैंक यू सो मच. इतना जल्दी खाना खा लिया 7:30 बजे. गौरव दादा म्हणतो हो गाव कुडाळ आहे. हो दादा, तुमचा गाव कुडाळ आहे आणि माझा तालुका पण कुडाळच आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. विहान भाई इतनी जल्दी खाना खा लिया. गौरव दादा तुम्ही जेवलात का? कुडाळ थंडी पडली आहे की नाही? म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कमेंट करत राहा, कुठून बोलताय हेही सांगा. असं तर भयंकर थंडी पडली आहे, खूप थंडी पडली आहे. आत्ताच मी वॉकिंग करून इलोय, भयंकर हात बीत गाराटले बाबा. गौरव दादा म्हणतात बट मुंबईला स्टे आहे. ओके, कुडाळचे कुडाळकर. विहान भाई बोले आज मेरी काम वाली जल्दी घर चली जाएगी इसलिए. ओके, इसलिए जल्दी खाना खा के वो बर्तन साफ करके चली जाएगी. ओके, रेल वाला. हाय समर्थ, हाय, स्वागत आहे तुझं. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. प्लीज सब डबल टैप करो. विहान भाई प्लीज डबल टैप करना. समर्थ दीदी मेरा ब्ल्यू क्यों हटाया? कारण तू माझ्या चॅनलला असतोस पण तुझं लक्षच नसतं की कोणीतरी बॅड कमेंट वगैरे केली तर ती त्याला टाइम आउट द्यायचा वगैरे, तू हे काहीच करत नाहीस म्हणून मी तुझ्या ब्ल्यू हटवलं. नुसतं ब्ल्यू देऊन काय फायदा? ब्ल्यू कशासाठी देतात बाबा, सांग मला. मी तुला सांगितलेलं ना की माझ्या चॅनलवर लक्ष ठेव, लाईव्हवर जे बॅड कमेंट करतात त्यांना फक्त टाइम आउट दे. समर्थ हिंदी कशाला बोलतो? मराठी आहेस तर मराठीमध्ये बोल. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनल. विहान भाई बोले और बताओ क्या हाल चाल आपके? विहान भाई हाल चाल तो इधर बहुत ठंड है, तो ठंड के मारे बहुत हालत बेकार हो रही है, और कुछ नहीं चल रहा है. आप कभी आए हो क्या विहान भाई जम्मू काश्मीर में? समज, अरे दीदी सॉरी सॉरी सॉरी, असू दे. त्यामुळे मी पाहिलं तुला ब्ल्यू देऊन, तर तू काही ब्ल्यू करत नाही व्यवस्थित हँडल. एक देकर ब्ल्यू वापी चुकने होणार. विहान भाई बोले हीटर चलाओ करो घर का. हाँ ये देखो हीटर तो चालू ही है. हीटर के ही सामने बैठी हूँ, अभी आई हूँ वॉकिंग से. तो देविल दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कुठून बोलताय दादा नक्की सांगा. देविल दादा. रेल म्हणतोय एकदा ब्ल्यू देऊन बघ, वापस चुकी होणार नाही. हो का? कारण तू तर तुझ्या विश्वातात असतो, म्हणजे लक्षात नसतो तुझा.
मी खूप वेळा बघितलं ब्ल्यू देऊन मी तुला 4 दिवस ऑब्झर्व केलं, तू नाही करत नीट काम. एखाद्याच्या चॅनलवर जर आपण ब्ल्यू घेतला ना, तर आपली एक रिस्पॉन्सिबिलिटी बनते की आपण त्याच्या चॅनलमध्ये बाबा जे बॅड कमेंट करतात त्यांना तरी टाइम आउट देऊया वगैरे असं. विहान भाई बोल रहे हैं मैं बदली में आया हूँ, बादी में आया हूँ बैंक की ऑडिट रिपोर्ट में. ओके, ये बादी किधर है भाई? ये देखो हीटर इंस्टा लाइव. इंस्टा लाईव्ह तुम्ही याआधीही माझ्या चॅनलला आलेला आहात. एक चान्स देऊन बघ. बड्डी बडी एक ओके ओके समर्थ. देविल भाई म्हणतायत, देविल दादा म्हणतायत छत्रपती संभाजीनगर. ओके दादा, थँक्यू सो मच माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. माझ्या चॅनलला जॉईन व्हा. माझं चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी बोळी. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्हा. इंस्टा लाइव बोल रहे कितने का आता है? हो ताई माई आया था. हो ताई माई आया था म्हणजे आता है 1000 तक लगता है मुझे, पता नहीं कितने का लिया था, पिछले साल लिया था. देविल म्हणतायत चहा झाला का? देविल नाही हो, चहा नाही पीत संध्याकाळी, म्हणजे इथं थंडी असल्यामुळे ऍसिडिटी जास्त होते. दिलीप दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. इन्स्टा म्हणते मी पण मराठी आहे, उगाच हिंदी बोलतोय. मला माहिती आहे तुम्ही हिंदी मराठी आहात ते, कारण याआधी पण माझ्या चॅनलला आलेला आहात. इन्स्टा लाईव्ह दिलीप दादा देविल प्लीज चॅनलला लाईक करा, डबल टॅप करा. इन्स्टा लाईव्ह म्हणतायत ओके रेलमध्ये चलो मिया ड्यूटी को निभाने. ओके ड्यूटी निभाओ, अच्छे से निभाओ. अच्छे से ड्यूटी निभाओ भाई, ड्यूटी निभाना सही होता है. देविल म्हणतात सबस्क्राईब केलं आहे, लाईक डन. थँक्यू देविल दादा, थँक्यू सो मच. माझं 2 टाइम लाईव्ह असतं दादा, दुपारचं आणि संध्याकाळचं. विहान भाई बोल रहे आज खाना बना लिया आपने या बनाओगी? खाना तो मतलब रोटी गरम गरम सेकनी है, बाकी तो बन गया है. इधर आग भी चल रही है तो उधर ही बैठते हैं आग के सामने. करके हीटर बंद करके आग के सामने बैठूंगी अभी मैं. आम्ही लाकडं गोळा केली त्या दिवशी, आणि बाई धुवा धुवा सगळा. हे बघा, नहीं भाई अभी मैं खाना तो बन गया है, रोटी सेकनी बाकी है. समर्थ म्हणते फक्त तू सांग कोणाला टाइम आउट द्यायचं. ओके, बॅड कमेंट करतात ना त्यांना टाइम आउट द्यायचं. आता मी चाललो आहे रेल्वे स्टेशनला. ओके, दिलीप दादा म्हणतात नमस्कार ताई, 4 नंबर लाईक डन केला आहे, धन्यवाद दिलीप दादा. त्यानंतर आहेत कमेंट. समर्थ म्हणतोय दीदी पण दीदी मी 1 नंबरला लाईक केलं होतं बरं का. ओके दादा समर्थ. वियान भाई बोल रहा है दीदी ये हीटर नुकसान करेगा.
फिर कौन सा यूज करे? ब्लोवर वाला भी ज़्यादा नुकसान करता है, इसका तो ज़्यादा नहीं है। हम सिर्फ ना सुबह और शाम को थोड़ा सा, ज़्यादा नहीं यूज करते हम हीटर ज़्यादा नहीं यूज करते। विहान भाई बोल रहे हैं एसी खरीदो डबल फ्यूचर वाला। हम तो इधर टेम्परेचर रहते हैं, तो एसी लेकर आओ, इसमें नुकसान होता है, इसलिए नहीं खरीदते। समर्थ बोलतोय आपल्या घरी लाकडं, माझे मित्र माकडाला पाहून 1 तास गेला, मी नाही लोक पाहिलेचा अभ्यास केला। बापरे। समर्थ में भाई कैसे भी हो हमारे घर टेंशन नहीं होता क्योंकि मेरे पास एसी है, हीटर है एसी के अंदर। नाइस नाइस, थैंक यू थैंक यू। देखते हैं एसी भी खरीद लेंगे। आप लाइक नहीं करते इसलिए हमारा चैनल मोनेटाइज नहीं हो रहा है अभी। प्लीज़ सब लोग चैनल को मोनेटाइज करो, सॉरी चैनल को ज्वाइन करो, फिर हमारा चैनल भी मोनेटाइज होगा। अपना टाइम आएगा, अपना टाइम आएगा। यस यस, अपना भी टाइम आएगा जब हम एसी भी खरीदेंगे अपने पैसे से। म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला। कोकणची माणसं सारी भोळी या चॅनलला कमेंट करत राहा, कुठून बोलताय हेही सांगा। मी असं पण एक्सपिरियन्स केलंय की माणसांकडे भरपूर पैसा आहे, पण त्या पैशाचा उपयोग कसा करायचा हेही नाही त्यांना माहिती आहे। म्हणजे त्या पैशाने ते पैसे भरपूर असले तरी ते खुश नाही आहेत आताच्या घडीमध्ये। अशी पण माणसं आहेत, आणि अशी पण माणसं आहेत की ज्यांच्याकडे थोडकेच पैसे आहेत, पण ते खूप खुश आहेत। पटतंय का तुम्हाला? समर्थ मेरा भी टाइम आएगा जब मेरी शादी होगी, मैं तब ट्रेन का एक डब्बा खरीद लूँगा, 50,000 रुपये का एक डब्बा ट्रेन का। अरे वाह, बहुत अच्छा, बहुत बढ़िया समर्थ भाई, बहुत बढ़िया। तर मंडळी, म्हणजे माणसाकडे कधी कधी भरपूर पैसा असतो, पण माणूस सुखी पण नसतो। त्या आतून खूप तुटलेला असतो। पैसे कमवून कमवून सुख हे मात्र त्याला माहिती नसतं। आणि काही माणसं अशी असतात जी कमी कमवतात, पण व्यवस्थित जगतातही। अशा प्रकारची 2 माणसं असतात, म्हणजे ज्यांच्याकडे कमी पैसा असूनही खुश असतात, आणि ज्यांच्याकडे पैसे आहेत पण सुख नाहीये, अशी पण माणसं असतात। दीदी आपण बुकिंग भी करू शकतो, पूर्ण ट्रेन बुकिंग करायला 9 लाख रुपये लागतात। अरे बापरे, नको। आणि काय करून करणार, कुठे जाणार सगळ्यांना घेऊन? कोल्हापुरी दादा नमस्कार ताई म्हणतायत। नमस्कार कोल्हापुरी दादा, कोल्हापूरातून बोलताय काय? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला। मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्हा कुडाळ तालुक्यामधली, आणि माझ्या चॅनलवर कल्चरल व्हिडिओ आहेत कोकणातले छान छान। तसेच महाराष्ट्र बाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत, जसे मी आता आता इकडे मी जम्मू काश्मीरला आहे, तर तिथं पण तिथले पण टुरिस्ट प्लेस देखील मी माझ्या लाईव्हला व्हिडिओला टाकले आहेत। तुम्ही एकदा चेक करा आणि चॅनलला जॉईन करा, आणि जॉईन केलं असाल तर प्लीज बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या लाईव्हची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील। कोल्हापुरी दादा म्हणतात लाईक केलं, थँक्यू सो मच दादा, थँक्यू सो मच। समर्थ बोलते ट्रिपला, ओके ट्रिपला ट्रेन घेऊन जायचं। कोल्हापुरी दादा मध्ये शॉर्ट्स पाहून कमेंट केली आहे। ओके दादा, थँक्यू सो मच कोल्हापुरी दादा। तुम्ही कोल्हापूरमध्ये काय करता दादा नक्की सांगा। हो पाहिले, छान आहेत व्हिडिओ, थँक्यू दादा, थँक्यू सो मच। प्लीज चॅनलला जॉईन व्हा, म्हणजे तुमच्यासोबत आम्हाला बोलायला खूप आवडेल। प्लीज चॅनलला जॉईन करा, आणि रोज लाईव्ह असतं दुपारी आणि संध्याकाळी, तर तुम्हाला जॉईन होता येईल। दीदी म्हणते समर्थ होते, दीदी तुझ्या घरी रेल्वेचा डब्बा बसेल का? म्हणजे काय, रेल्वेचा डब्बा घरी बसेल कसा? गजानन दादा म्हणतायत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र। जय महाराष्ट्र दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला। प्लीज सर्वांनी जॉईन व्हा माझ्या चॅनलला। प्लीज डबल टॅपही करा, लाईक करा चॅनलला डबल टॅप करून। कोल्हापुरी दादा म्हणतायत हो ताई जॉईन केले, थँक्यू दादा, थँक्यू। जय शिवराय दादा, जय शिवराय।
स्वागत आहे माझ्या चॅनलला. खरंच खूप छान वाटतंय की आज तर माझं दुपारचं पण लाईव्ह खूप छान झालं, कारण मराठी माणसं खूप अशी जॉईन होत आहेत. सर्वेश दादा म्हणते थंडी गेली. अरे थंडी इथं नाही जात बाबा. थंडी कधी जाते माहिती आहे? फेब्रुवारी लास्टला गेली, थोडीशी कमी होते. निहार, हाय निहार, स्वागत आहे तुझं. कसा आहेस तू? स्वागत आहे. भयंकर थंडी आहे. भांडी घासताना ना पुरे हात लाल पडतात आणि जेव्हा ते ना म्हणजे सुन्न होतात. म्हणजे आता बघा, आम्ही जेवतो, मिस्टर येतात 9 वाजता किंवा 8:30 पावणे 9 वाजता येतात. त्यानंतर आम्ही जेवणार, त्यानंतर भांडी घासते. भांडी घासण्याच्या वेळी ना जी हालत होते ना, म्हणजे पहिलं 2 मिनिटाला हात न लय सुन्न होता, म्हणजे चुरचुरतात आणि नंतर नंतर ते थंड पाण्यात राहून राहून एवढे सुन्न होतात की काय सांगू मी तुम्हाला. आणि नंतर जेव्हा ते सगळी भांडी वगैरे घासून किचन साफ करून जेव्हा मी येते ना झोपायला, तेव्हा हात परत नॉर्मल हिवर येतो ना, तेव्हा तो पूर्ण चुरचुरतो हात पूर्ण चुरचुरतो. म्हणजे अशी कंडिशन आहे त्याच्या मुला. समर्थ म्हणतोय जय भवानी, जय शिवाजी, जय भीम. व्हॉट्सॲप जय शिव. मैं हूँ कौन, मैं हूँ कौन, मैं हूँ निहार गोसावी. ईश्वर गायकवाड, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्लीज सर्वांनी कमेंट करा, कुठून बोलताय हेही सांगा. निहार म्हणतोय मी ठीक आहे, ठीक ठाक. ओके निहार, तू मुंबईला आहेस ना? थंडी आहे का तिकडे? निलेश दादा म्हणतायत नमस्ते कुंभारताई. नमस्ते निलेश दादा, स्वागत आहे तुमचं. निलेश दादा म्हणतात जय शिवराय, जय शंभूराजे ताई. निलेश दादा म्हणतात थँक्यू दादा, जय शिवराय, जय शंभूराजे दादा. निहार हसतोय. काय झालं निहार हसायला तुला? हसतो कशाला? निलेश दादा म्हणतात जय कोकणकर ताई. थँक्यू सो मच. प्लीज मंडळी सर्वांनी डबल टॅप करा. समर्थ म्हणते डॉन शून्यातून आलेली कंपनी, आपण शून्यातून. हो का? निहार म्हणते हो मला थंडी लागते बाबा. हे बघ मी शेकोटी पेटवली आहे. मला लागलाय खोकला, मला लागलाय खोकला. निहार म्हणते पण कमी आहे. ओके, तुला थंडी लागते पण कमी आहे. मला गावी मी गेलेली तेव्हा सगळ्यांना थंडी लागत होती आणि मी म्हणते अरे गरम होते. ते म्हणतात बंद कर फॅन, किती थंडी लागते आम्हाला. आणि मी म्हणत होती थंडी लागते एवढी, अशी उमरडते छोटसे बाळ. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. म्हणजे थंडीत तर मी सध्या ना पाणीच पित नाही असं मला आज वाटायला लागलं. थंडीमुळे ताणच लागत नाहीये, जेवताना पाणी पिते वाटतं. समर्थ म्हणतोय आपल्या घरी लाकडं, माझे मित्र माकडाला पाहून 1 तास गेला, मी नाही अभ्यास केला. वा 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 निहार, अभ्यास कर. समर्थ तू पण अभ्यास कर. किशोर दादा नमस्कार. अगं ताई तुझा चष्मा कुठे आहे? चष्मा चष्मा ना फिरायला गेलाय, येईल 1-2 तासात. किशोर दादा, ओमकार आठवले म्हणतात आ गया ओमकार आठवले. स्वागत आहे ओमकार आठवले, आम्ही तुम्हाला आठवले. समर्थ म्हणते आम्हाला अभ्यास करायची जरूरत नाहीये. का रे, अभ्यास केल्याशिवाय तू मोठा झाला? निहार म्हणते माझा अभ्यास करून झाला कधीच, आता नाही करायचा मला. आई ओरडेल, उद्या सगळे टीचर ओरडतील. अभ्यास करा लवकर. ओमकार आठवले म्हणते 8 नंबरला 1. सौरभ ताबस, ताई पाणी पी नाहीतर मग शरीरात प्रॉब्लेम होतात. हो दादा, ते तर खरंच आहे. असं मला आज जाणवायला लागलं की मी पाणी खूप कमी पिते, तर म्हटलं नाही बाबा पाणी भरपूर प्यायला पाहिजे.
थँक्यू दादा, सौरभ दादा, थँक्यू सो मच. सौरभ दादा म्हणते तुमचं गाव कोणतं? सौरभ दादा, मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तसेच माझ्या चॅनलवर कोकणातले छान छान व्हिडिओज देखील असतात, कल्चरल व्हिडिओ, शॉर्ट्स देखील आहेत. आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस आहेत. म्हणजे मी सध्या जम्मू काश्मीरला आहे, तर इकडचे खूप छान छान व्हिडिओ, कल्चर म्हणजे टुरिस्ट प्लेस देखील मी टाकते, तर नक्की एकदा पहा सौरभ दादा. ओमकार दादा डन म्हणताय, थँक्यू. समर्थ म्हणते अगं मी अभ्यास केला बी. कल्पना मस्के, नमस्कार कल्पना ताई, स्वागत आहे, खूप छान दिसतेस तू ताई. धन्यवाद धन्यवाद ताई, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. तुमची मम्मी कशी आहे कल्पना ताई? बघते का माझं लाईव्ह? कल्पना ताई तुमची आई, तुमच्या आईला माझं लाईव्ह आवडतं ना? समर्थ म्हणतोय आणि मी रेल्वे ड्रायव्हर आहे. ओके. निहार म्हणतोय आई नाही टीचरचा फेवरेट होतो, कशाला उडेल. ओके, टीचरचा फेवरेट होतास का तू? हा भारी रे बाबा. रोहन दादा म्हणते जेवून झालं का ताई? हो दादा, जेवली नाहीये होता मी, आता रोटी आहेत. रोहन दादा तुम्ही जेवलात का नक्की सांगा. त्यानंतरचा मेसेज कोणाचा आहे? सौरभ दादा म्हणजे तुम्हाला शिरोडा गाव माहीत आहे का? मागच्या वर्षी मी गेलेलो तिकडे. हा शिरोडा माहिती आहे, शिरोडा बीच वर वगैरे गेला असाल तुम्ही. दिलाची राणी म्हणतायत सर्दी झाली की काय? नाही रे दादा, दिलाची राणी सर्दी नाही झाली मला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी, एवढे तुम्ही लाईव्हला आलात, कमेंट केलात, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. समर्थचा मेसेज काय होता? आणि मी रेल्वे ड्रायव्हर आहे. हा मी तर वाचली ही कमेंट. दिलाची दादी म्हणते नो ज्ञानेश्वर, माय नेम इज ओमकार आठवले. हो रे बाबा, विसरलीस मी ते दिलाची राणी. नो ज्ञानेश्वर, माय नेम इज ओमकार आठवले. निहार म्हणतोय मग काय लास्ट डे सेल्फी विथ टीचर. ओके. खरंच आपल्या शिक्षकांच्या आठवणी खूप भारी असतात ना. आज म्हणजे त्या दिवशीच मी एका सरांची पोस्ट पाहिली, तर ते रिटायर झाले, आम्हाला संस्कृत शिकवायचे. म्हणजे आता अगोदर सारखे शिक्षक आता नाही राहिले खरंच. अगोदर शिक्षक खूप भारी होते, म्हणजे मुलांना असं घडवलंय ना त्यांनी, काय सांगू. रोहन दादा म्हणतायत दाजी कुठं गेलं? दाजी गेले आहेत ड्युटीला, येणार आता थोड्या वेळाने. निहार म्हणतोय 3 वर्ष लय झाले मला. काय झालेलं 3 वर्ष? कल्पना मस्के म्हणतात हो ताई. जेवलात का कल्पना ताई? रोहन दादा म्हणते दाजी कुठे गेले? दाजी ड्युटीला गेले, दादा येतील. निहार दादा म्हणते 3 वर्ष लय झालेलं मला. काय झालेलं? रोहन दादा हो आताच झालं जेवण. लवकर जेवता सगळी मंडळी तुम्ही. आठवले दादा म्हणतात फिर से आ गया ओमकार आठवले, 9 नंबर लाईक. थँक्यू ओमकार आठवले. साहिल दादा नमस्कार, स्वागत आहे. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. अजय दादा म्हणतायत 10 नंबर लाईक, फिर से ओमकार आठवले. ओके, थँक्यू सो मच, थँक्यू सो मच. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा. साहिल दादा जेवलात का तुम्ही? नक्की सांगा. ओमकार जेवलास का तू? सर्वेश दादा म्हणतायत थंडी गेली कशी काय? गरम होते का? निहार बाकी स्कूलवाले सर्व अजून पण चांगले आहेत, कॉन्टॅक्टमध्ये पण आहेत. बरोबर यार, आपले सर आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत हे आपल्याला खरंच चांगली गोष्ट आहे, कारण त्यांनी आपल्याला घडवलंय. आणि ती फिलिंग अगोदर असं वाटत होतं कधी स्कूल संपतंय आणि कधी आपण ते अभ्यासपासून मुक्ती भेटते, पण आता असं वाटतं यार अभ्यासाचे दिवस खूप छान होते. रोहन दादा म्हणतायत, निहार दादा म्हणते कॉलेजला जरा मी बिघडलेलो ना. बिघडलेलास का कॉलेजला? असं काय करायचास? मस्ती करायचाच का?
निहार दादा, स्कूलमध्ये मस्ती करायचंच का? कल्पना ताई म्हणताय, ताई माझी वहिनी तिथंच आहे जम्मू काश्मीर मध्ये. हो का? जम्मू मध्ये आहेत का? म्हणजे नक्की कुठे आहेत? जम्मू मध्ये की काश्मीरला आहेत? कुठे आहेत नक्की मला सांगा. रोहन दादा म्हणतायत, कशाच्या ड्युटीला गेल्यात दाजी? हो दादा, आर्मी मध्ये आहेत ना, त्यामुळे दादा. सर्वेश दादा म्हणते, होळी गावी नाही, होळीला मेन म्हणजे परीक्षा असतात त्या दिवशी, त्याच वेळी, त्यामुळे होळीला गावी जाता येत नाही. समर्थ म्हणतोय, आज ड्रायव्हर करणार आहे नंदीग्राम एक्सप्रेस. ओके. आठवले म्हणतोय, 4 लाईक केले 4 आयडीने. चला येऊ का आता? ओमकार दादा, चाललास कशाला? बोलणार आहे. बाय बाय कशाला करतो? बोलत राहा तू. जेवायला चाललास का? निहार म्हणते, मस्ती आणि मी माहीत आहे ना, मी किती शांत सभ्य मुलगा आहे. मस्ती आणि मी निहार म्हणता, आला कॉल. रोहन दादा म्हणताय, तुम्हाला लुक खूप छान आहे आज. तुमचा लुक खूप छान आहे. ओके, आधी त्याच्या आधी म्हणते निहार म्हणते, मिस मस्ती आणि मी, तू तर सभ्य मुलगा आहेस असं म्हणतो स्वतःला. हाय गुड. शशिकांत कुंभार, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कुठून बोलताय नक्की सांगा. शशिकांत दादा, कुठून बोलताय नक्की सांगा. सर्वेश दादा म्हणतायत, तुमचा लुक खूप छान आहे आज. थँक्यू सो मच सर्वेश. त्यानंतर सर्वेश जेवलाच का? रोहन दादा म्हणतायत बाय बाय. निहार म्हणतोय, आला कॉल. हा, कॉल आला, सासऱ्यांचा माझ्या कॉल आलेला. त्यानंतर म्हणते सिद्ध, हाय रोशनी, लाईक डन म्हणतायत रोशनी ताई, थँक्यू सो मच. जेवलीस का ग? रोहन दादा म्हणतात, आला रे आला, फोन आला. सासऱ्यांचा आलेला माझ्या फोन. समर्थ दादा म्हणतात, हाय हाय. सर्वेश दादा म्हणतात, चष्मा लावू नका, असेच क्यूट दिसता. चष्मा क्यूट दिसण्यासाठी वगैरे असं नाही लावत, मला त्रास होत असेल डोळ्यांना तर मी लावते. त्यानंतर निहार दादा म्हणतो, चष्मा नको बाबा. कशाला रे? समर्थ बोलतोय, अरे वा, ड्रायव्हिंग मॅनेजर ड्युटी आजची ड्रायव्हिंग मॅनेजरची ड्युटी आहे का? रघु दादा म्हणताय, अरे तू जेवली का? मी जेवण केलं. रघु दादा, जेवलात का तुम्ही? कुठून बोलताय नक्की सांगा. यार, डोळ्यात जातंय. रघु दादा, तुम्ही कुठून बोलताय? सिद्धिताई म्हणताय, चल बाय, जाते, माझी लाईव्ह चालू करते. ओके ओके, बाय बाय, टेक केअर रोशनी. काकी बोलले आज सर्वेश दादा म्हणतात, चष्मा लावूनच नका, मी सांगतो. हा, म्हणजे डोळे माझे फुटून जाऊ दे. हाय निहार, ही बुलेट आहे का? रघु दादा म्हणते, माजलगाव, बीड जिल्हा. निहार म्हणतोय, चला बाय, जातो मी. निहार बाय बाय, टेक केअर, काळजी घे.
माजलगाव बीड जिल्हा म्हणतायत रघुदादा. स्वागत आहे दादा तुमचं माझ्या चॅनलला. प्लीज चॅनलला कमेंट करा आणि पहा तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात ते, आणि चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. महेश दादा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कुठून बोलताय नक्की सांगा. निहार दादा म्हणतायत. रघुदादा म्हणताय बीड जिल्ह्यातून बोलतोय मी, माजलगाव तालुका. ओके रघुदादा स्वागत आहे तुमचं. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. प्लीज माझ्या चॅनलला जॉईन करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. 2 टाइम लाईव्ह असतं, दुपारी आणि संध्याकाळी. तुम्हाला लाईव्हला जॉईन होता येईल. रेल म्हणतोय, रेल समर्थची गाडी चालू झाली. सर्वेश दादा रघुदादा म्हणते खरात आडगाव तालुका माजलगाव. ओके थँक्यू सो मच दादा लाईव्हला आल्याबद्दल. सर्वेश दादा म्हणते डोळे नाही फुटणार फुटतील नाही लावलं तर. हाय तेजस ताई, जय महाराष्ट्र म्हणताय तेजस दादा. थँक्यू सो मच दादा, जय महाराष्ट्र. तेजस दादा जेवलात का? सदाशिव दादा म्हणता हे लविंग फेस यू प्रीती, लाईक डन यू. थँक्यू सदाशिव दादा. कसे आहात तुम्ही? सुलक्षा ताई नमस्कार, हाय स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा लवकरात लवकर. रघु दादा म्हणतायत हाय. रघु दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा. सुलक्षा ताई म्हणतात श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त समर्थ. म्हणतात निफाडला मी रिपाडला बी सचखंड एक्सप्रेस चालते का? राजेंद्र दादा म्हणतायत हाय. नमस्कार राजदा, स्वागत आहे तुमचं. बाबी दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. प्लीज सर्वांनी चॅनलला जॉईन व्हा. ज्यांनी जॉईन झाल्यात त्यांनी प्लीज बेल आयकॉनवर क्लिक करून चॅनलला भेट द्या. सिद्ध दादा म्हणतायत गो टोपी काय केलंस? टोपी काढून ठेवलंय, घुसमट टाक झाला हो. बाहेर बरं वाटतं, थंडी लागत असतं तेव्हा, इथं असल्यावर लय कंटाळो येतं. तेजस दादा म्हणते आलू बैंगन की सब्जी. ओके तेजस दादा. सुलक्षताई म्हणते आज आमच्याकडे जवान मा कालचा चिकन आणि सुके बोंबील. वा वा वा. सुलक्षताईकडे रोज चिकन आणि मासे असतात. तेजस दादा तुला चिकन आणि मासे पाहिजे का? सुलक्षताई या कोकणातल्या आहेत. सुलक्षताई मी नाही आज खाणं. ओके तुम्ही आज खाणं नाही सुलक्षताई. समर्थ बोलते अरे सॉरी मी इंजिनचे नाव नाही सांगितले. इंजिनचे नाव आहे वॅप 4 राजेंद्र नगर टर्मिनल वरून. ओके. संजय मदाने म्हणतायत हाय मामी. हाय संजय दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. कुठून बोलताय नक्की सांगा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. सुलक्षताई म्हणते 13 नंबरला लाईक डन. थँक्यू सुलक्षताई. संजय दादा तुम्ही कुठून बोलताय ते नक्की सांगा. भारत चिखले. भारत दादा स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. आणि मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आहे, कुडाळ तालुका. पण माझं लाईव्ह जे चालू आहे ते जम्मू काश्मीरवरून चालू आहे. तर इथलेही छान छान टुरिस्ट प्लेस देखील माझ्या चॅनलला आहे. तेजस म्हणतोय ताई मला दादा नको म्हणू, मी तुझ्यापेक्षा खूप जास्त लहान आहे. हो तेजस बाळा, पण मला माहिती आहे तू माझ्यापेक्षा लहान आहेस. पण मी इथं सगळ्यांना जेव्हा मी लाईव्हला बोलते ना, दादा आणि ताई हे दोनच शब्द वापरते. त्यामुळे तू असं संकोच नको बाळगू. समर्थ बोलते अच्छा है डीजल इकोमोटिव नहीं है. इकोमोटिव मतलब बताना. प्राची बोलते हाय प्राची, स्वागत आहे तुझं माझ्या चॅनलला. काय करतेस प्राची? संजय दादा म्हणताय सातारा. ओके संजय दादा सातारावरून बोलताय का? सातारा हा फौजींचा जिल्हा आहे. तर संजय दादा प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. खूप छान छान व्हिडिओ आहेत. ओके तेजस, मी तुला फक्त तेजस बोलते, चालेल ना? प्राची बोलते आता आले शूट करून. ओके वाव, खरंच प्राची तू खूप मेहनत घेते. तुझ्या फ्युचरसाठी आमच्याकडून कोकणची माणसं साधी बोली या चॅनलकडून तुला खूप खूप आशीर्वाद. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला.
तेजस म्हणतो ताई मला बाळा म्हण. बाळा अजून एक ती फेमस झालेली ना बाळा. काय झालं? मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कमेंट करत राहा लवकरात लवकर. लवकरात लवकर मंडळी जॉईन व्हा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. प्लीज लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. सुरतेच छेडिता इथो मले नव्हे, सुरतेच छेडिता गीत उमलले नव्हे, आज लाभले सखे सौख्य जे मला हवे. तेजस म्हणतोय ताई मला 35 किलो मच्छी मिळेल का? सुलक्ष तू लाईव्हला आहेस का? तेजस तुझे तर ट्रॅव्हल्स आहेत ना, मग त्या गोव्याला जातात तिथं तुला मिळू शकतील. गोव्याला वगैरे जातात ना तेव्हा. गोव्याला तर खूप छान छान मच्छी मिळते. एवढे मच्छीचं काय करणार तू 35 किलो घेऊन? याच्यात घालूची नाही म्हणजे लवकरात लवकर ताई आमच्या घरी लग्न आहे. ओके, पण 35 किलो मच्छी त्यासाठी मच्छी लग्नात कुठची मच्छी खात? हा कुशी ते दिदे का परी दिदे का पे ताई मला तेजस बाळा कोणी म्हणत नाही. ओके ओके तेजस बाळा. ठीक आहे तेजस बाळा. पण तेजस बाळा मला सांग 35 किलो मच्छी तुम्ही लग्नात वापरता? चिकन वगैरे वापरत नाही, मच्छी पण असते. वा वा वा. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला. कमेंट करा कुठून बोलताय हेही सांगा. लवकरात लवकर कमेंट करा, जॉईन व्हा. माझ्या स्वप्नातलो यो माझो कोकण गाव, म्हणता माका सोडून नको जा हो. माझ्या स्वप्नातलो यो माझो कोकण गाव. तेजस म्हणतोय अगं ताई एक क्विंटल वापरतात आमच्याकडे मच्छी. तुम्ही कोळी आहात का दादा? कोळी आहात का? सर्वेश म्हणतो जेवण काय? हा जेवण भाजी असा आणि चपाती. तेजस दादा म्हणतात लग्नामध्ये हो ताई. ओके हा मग तुमच्याकडे तर म्हणजे मच्छी म्हणजे फेमस असेल ना. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला.
कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. लवकरात लवकर जॉईन व्हा चॅनलला, कमेंट करत राहा. हे लहानपणापासून धडे ऐकून त्यांचे पिक्चर पाहून सुद्धा लोक सुधारत नाही, अशी माणसं असतात आपल्या जगात. तेजस दादा म्हणतोय, सॉरी तेजस म्हणतो, ताई मच्छी आणि मटण आणि चिकन. वा वा वा. मग कधी लग्न आहे, कोणाचं लग्न आहे? तर मंडळी, अशी लोक असतात ना, ती कधीच आयुष्यात सुधारू शकत नाही आणि त्यांना कधीच पुढे त्यांना काय म्हणतात ते, एक नरकच प्राप्त होईल असं मला वाटतंय. सागर दादा म्हणतायत हाय. हाय सागर दादा, स्वागत आहे. मावशीचं लग्न आहे. ओके, मावशीचं लग्न आहे का? वाव, खूप खूप छान. कॉंग्रॅच्युलेशन म्हणून सांग माझ्याकडून. सागर दादा कुठून बोलताय नक्की सांगा. कारण हे बॅड कमेंट करणारे एका टायमिंगला निघून पण जातात, पण त्यांना असं समजत नाहीये की यार आपण तुम्हाला पाहणारे लाईव्हवर किती जण आहेत आणि तुम्ही तुमचा इम्पॅक्ट काय सोडताय लोकांसमोर हे त्यांना कळत नाहीये. काय पण फालतू कमेंट करायचे आणि निघून जायचं. म्हणजे हे का करतात लाईव्हला, तर एखाद्याची लाईव्ह खराब व्हावी. सर्वजण लाईव्हच्या नादात मीठ टाकतात. लाईव्हच्या नादात मीठ टाकलंस ना? होय होय सर्वेश दादा, मीठ टाकले. आणि लाईव्हचो नाद नाही. लाईव्ह हे एक प्रोफेशन असा, यूट्यूब हा एक पण प्रोफेशन असा, त्याच्यामध्ये आपण करिअर करू ठरवलं तर करू शकतो, नाही तर नाही. तेजस म्हणते, ताई मला बाळा म्हणत जाशील आजपासून. हो तेजस बाळा, नक्की नक्की नक्की. सर्वेश दादा म्हणते, नाही तर अळणी होताला कालन. नाही होचा. आणि अळणी खाऊची सवय हा माका. माझ्या मिस्टरांका मुलींका अळणीच खाऊची सवय. आम्ही जास्त मीठ खाणंच नाही. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला. सर्वेश म्हणते, कमेंट वाचून दमलस काय? नाही रे बाबा, दमतले की त्या कमेंट वाचून. कमेंटच येत नाहीत, कमी झाली कमेंट येऊची. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. तर ह्या लोकांका एवढा कळणार नाही की आपण कोणाक काय बोलतो. पुढे मागे आपले पण आई बहिणी असं, त्यांका पण जर आता माका त्यांनी वाईट बोलला तर माझे पण काहीतरी शाप शिवे लागत असतले ना, त्यांका ही चिंता नसता. आणि शेवटी ह्या पाप पुण्याचं घडो भरलेलो बन जाता आणि नंतर त्यांका नरकात जागा भेटणार नाही मंडळी, समजलं ना. माझं गाव. हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं. बाळ म्हणतायत, ताई आपली ट्रॅव्हल्स परवाला रिटर्न गोव्यावरून. हा मग तेव्हा पण तुम्हाला मासे कधी पाहिजे त्याच्यावर आहे ना. मासे कधी पाहिजे तुम्हाला? 35 किलो मासे. मग कुठले पाहिजे मासे? वेगवेगळे प्रकारचे पाहिजे का? सुलक्षताई आता होत्या त्या, म्हणजे त्यांच्या बोट्स वगैरे जातात. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा चॅनलला. तेजस म्हणताय, ताई मला गोव्याची मच्छी नाही आवडत. ओके. सर्वजण म्हणते, कोणाशी बोलताय तिकडे रागाने? तुझ्याशी बोलते मी तिकडे रागाने. कुठेच नाही रागाने, माझ्या डोळ्यात धूर गेला इथला बघ. खुशी दे ना ह्याच्यात घालूया. आग पेटतंय. वाजूक राहू ना, धुकट येतं ना म्हणून. म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कमेंट करा आणि कुठून बोलताय हेही सांगा.
मला आपल्या कोकणातलीच मच्छी आवडते. मग आता त्या सुलक्षताई होत्या, मी विचारेन हा त्यांना, उद्या माझ्या लावीला आल्या तर. आता जास्त येत नाही, अगोदर यायच्या आणि आता आल्या लगेच गेल्या, त्यामुळे विचारायलाच भेटलं नाही. तू लेट बोललास ना. सुलक्षताई तुम्ही आहात का लाईव्हला? नक्की सांगा. खुशी साईडला राहा नाही तो. तर दिसतोय ना. तर दिसतोय ना. पण बोला. लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोल या चॅनलला. कमेंट करत राहा. हा सागरी किनारा ओल्यान भात वारा, हा सागरी किनारा ओल्यान नीत वारा, उसळून रात्र गेली अंगावरी शहारा. म्हणजे लवकरात लवकर कमेंट करा कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. पूजा दीदी बोल रही है हाय. हाय दीदी. हाय पूजा दीदी, खाना खा लिया? हाँ आपने दीदी, नहीं अभी मिस्टर आएंगे तब खाएंगे, देखते हैं कब आ रहे हैं. रोटी ठंडी हो जाती है इसलिए नहीं खाया. प्लीज सबने डबल टैप करके लाइक करना. पूजा दीदी प्लीज डबल टैप करके लाइक करना. तेजस बाळ म्हणतायत ताई आपली एक गाडी रायगडला चालली, उद्या सकाळी 9 वाजता निघणार आहे घरून. ओके, मग आम्ही पण येतो रायगडला. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला. पूजा दीदी बोल रही है दीदी कर दिया. थँक्यू पूजा दीदी, थँक्यू सो मच. थँक्यू सो मच मंडळी. पूजा दीदी क्या खाने में बनाया था? दीदी आओ दीदी इधर घूमने के लिए. ओके गुजरात आएंगे, आएंगे एक दिन, गुजरात भी आएंगे. इधर ही अभी घूम नहीं पा रहे. इधर का घूम मतलब इधर से घूमना हो गया तो गुजरात में भी घूमने आएंगे. दीदी रोड तो हेवन फॉर सगे सजेंद्रन. ओके सजेंद्रन रोड है क्या? दिलीप दादा बोलताय ताई जेवण झाले काय? नाही हो दादा, जेवायचं आहे. मिस्टर येणार ना, मग गरम गरम चपात्या बनवणार, थंड होतात. तेजस दादा म्हणतायत पूर्ण कोकण फिरून येणार आहे गाडी. वाव मस्तच, खूप छान. कोकणची गाड़ी. पूजा दीदी बोलिए दी बुखार है इसलिए खिचड़ी खाई है दी, अच्छी तो नहीं लगती बट चलता है. फिर आप डॉक्टर के पास जाओ, इंजेक्शन वगैरह लगवाओ तो कम हो जाएगा. पूजा डॉक्टर के पास जाओगे तो कम हो जाएगा, ऐसे घर में मत रहो. पिछली बार मुझे ऐसे ही हुआ था कि बुखार आ गया, मुझे लगा वायरल है तो घर में ही मैंने गोलियां वगैरह खा ली. फिर मुझे डेंगू हुआ, उसके बाद वो भी कम नहीं हुआ, फिर ज़्यादा बढ़ गया, फिर टाइफाइड भी हुआ, तो बहुत दिक्कत हुई. फिर पूजा दीदी बोले हम सफ़ेद रान के बाजू में ही रहते हैं, आओ तो आना. हाँ ज़रूर आऊँगी पूजा दीदी, थैंक यू सो मच, ज़रूर आऊँगी मैं.
म्हणजे लवकरात लवकर जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. दीदी पता नहीं रे मेरे पर अनोई चल रही है. नहीं दीदी, ऐसा होता है कभी कभी कि मतलब एक महीना तो हमारा बीमारी में चलता है, ऐसा होता है. पिछली बार मेरा सर्दी में ऐसे ही हुआ था, क्या बताऊँ. मेरे बच्चे भी छोटे छोटे थे, मतलब एक सेकंड में, एक छोटी नर्सरी में, फिर भी मुझे मतलब मेरे हस्बैंड और मुझे हमें करना पड़ता था. पूजा दीदी बोली बुखार नहीं मीठा और दांत में दुख रहा है. ओके, फिर आपको वो अक्कल दाढ़ आती है वो आ रही होगी. दांत में दर्द हो रहा है तो डेंटिस्ट के पास जाकर आप उसको ठीक करवा सकते हो दीदी. गोलियां मत खाओ दांत की. पता नहीं है, थोड़ा सा पूजा पाठ करना तो हो जाएगा दीदी. रात के टाइम हनुमान चालीसा पढ़ना, मतलब सुनना मोबाइल पे लगाकर आधा घंटे के लिए. लग रहा है ऊपर जाने की तैयारी है. यार क्या बोल रहे हो तुम, ऐसे मत बोलो. ऐसे मत बोलो, ऐसा कुछ नहीं होता. ऐसे मत बोलो यार. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. कमेंट करा. तेजस म्हणते ताई 3ऱ्या महिन्याच्या 7 तारखेला गुजरातला जाने आहे. ये देखो तेजस भाई भी गुजरात आने हैं मार्च के 7 तारीख को. सर्वे दादा एवढा धूर कशाला केलंय, कारण इकडे खूप थंडी आहे, सो हिट मिळते. सच में मैं अब थक गई हूँ सच में, और ससुराल वाले भी. तुम मम्मी के पास जाओ दीदी, मम्मी से बढ़कर कोई नहीं करेगा किसी का, माँ से बढ़कर कोई नहीं करेगा आपका, तो माँ ही कर सकती है अपनी. मंडळी लवकरात लवकर जॉइन व्हा. राइट है दीदी. सही में यार, अपना ख्याल खुद रखना चाहिए, अपने बारे में खुद सोचना चाहिए, दूसरे नहीं सोचेंगे. मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. क्या कर रही हो कुछ? बारिश का मौसम था, चालू बड़ा ही औसम था. तेजस म्हणतो सर्वेश म्हणतोय एवढं धग गावाक पण नाही पेटवतात, मग तुमच्याकडे लय थंडी हा. हडे तर खूप थंडी है बाबा, खूप हा. पूजा दीदी आज खाने में क्या है दी? आज सब्जी और रोटी, बस इतना ही. तेजस म्हणतोय ताई मला ताप आला तर माझी ताई दवाखान्यात नेते, प्रियांका ताई. तेच सांगते, स्वतःची आई वडीलच करू शकतात, भाऊ बहीण. पूजा दीदी म्हणते बच्ची दिखाओ गे दीदी आपकी. पूजा दीदी मेरे चैनल पे मेरे बेटी और दोनों बेटी की ये है वीडियोस वगैरह है, उसमें आप देख सकते हो. अभी क्या होता है लाइव में दिखाएंगे ना तो थोड़ा सा वो प्रॉब्लम हो जाएगी मोनेटाइज करने के लिए. तो थैंक यू सो मच. अभी मैं लाइव ख़त्म कर रही हूँ. कल दोपहर को मिलते हैं 2 बजे. तब केयर. पूजा दीदी, तेजस बाय, सर्वेश बाय बाय, टेक केयर.